Hello dear students, now we see the next point in this topic. It's how to draw graph based on the obtained numerical information by using the Microsoft Excel. So on desktop there is a presence of the Microsoft Excel icon. Open that icon. After opening the icon, enter in the file option, select the new and select the blank workbook. After selecting the blank workbook, we can type the information which is used to plot a graph. Suppose I will type here English. The second subject we selected, it's a maths. Okay. The third subject we selected here science. आता आपण याच्यामध्ये मार्क्स एंटर करूया. पण ते मार्क्स मी कशाने एंटर करते तर मी कीबोर्डच्या सहाय्याने एंटर करते. ओके. त्यानंतर इथे मॅथ्सला मार्क्स एंटर करूया. त्यानंतर सायन्सला मार्क्स एंटर करूया. ओके. सायन्सला मार्क्स एंटर केल्यानंतर सपोज आपल्याला या विद्यार्थ्यांचा ग्राफ प्लॉट करायचा आहे की ॲव्हरेज कसे मार्क्स आलेले आहेत. त्यासाठी मी पेज लेआउटमध्ये इन्सर्ट पेजमध्ये जाणार आहे. इन्सर्ट पेजमधून मी रिकमेंडेड चार्टमध्ये जाणार आहे. रिकमेंडेड चार्टमध्ये गेल्यानंतर ओके, रिकमेंडेड चार्टमध्ये गेल्यानंतर इथे मला या विद्यार्थ्यांचा ग्राफ मिळणार आहे. ओके. ग्राफ आपल्याला पाहिजे त्या फॉर्ममध्ये आपण सिलेक्ट करू शकतो. आपण पाहिजे तसा ग्राफ इथे आपण सिलेक्ट करू शकतो. वेगवेगळे ग्राफ इथे आलेले आहेत. आपण पाहिजे त्या प्रकारामध्ये हा ग्राफ ऑब्टेन करू शकतो. या एक्सेल शीट मधून आपण या विद्यार्थ्यांची टोटल पण काढू शकतो. ओके. वी कॅन फाइंड आउट द टोटल ऑफ द स्टुडंट. आता टोटल फाइंड आउट करताना काय करणार आहात तर पहिले इक्वल साइन सिलेक्ट करणार आहात. इक्वल साइन नंतर बी हा कॉलम आहे आणि 4 ही रो आहे म्हणून इक्वल टू बी 4. ओके. प्लस मी प्लसचं साइन घेतलं आहे आणि लास्ट आहे सायन्स सब्जेक्ट, तो आहे डी कॉलम मध्ये. ओके. मी डी सिलेक्ट केला आणि त्याचा रो आहे 4, तर मी 4 सिलेक्ट केला आणि इक्वल टू चा सिम्बॉल टाकला आणि एंटर केला. एंटर केल्यानंतर मला त्या विद्यार्थ्यांची टोटल मिळाली. त्या मार्क्सची त्या विद्यार्थ्याची टोटल मिळाली. पण मला आता सर्वच विद्यार्थ्यांची टोटल काढायची आहे तर मी खाली फक्त याला ड्रॅग करणार आहे. मला सर्व विद्यार्थ्यांची टोटल मिळाली. म्हणजेच एक्सेल शीटचा यूज करून आपण काय करू शकतो. What kind of the precautions we take? As far as possible the data should be kept in a tabular form. हा जो डाटा आहे हा नेहमी टॅब्युलर फॉर्म मध्येच पाहिजे आहे. डिफरंट टाइप्स ऑफ डाटा शुड बी एंटर्ड इन डिफरंट सेल. वेगवेगळा डाटा आपण वेगळ्या सेलमध्ये एंटर केलेला आहे. म्हणजे इंग्लिशचं कंटेंट एका बाजूला, मॅथ्सचं, सायन्सचं आणि टोटल. ओके. द डाटा शुड बी एंटर्ड नीटली. हा जो डाटा आहे तो नीटली एंटर केला गेला पाहिजे इन अ फ्लो. अननेसेसरी स्पेस, नको असलेली स्पेस आपण रिमूव्ह करणार आहोत आणि जी स्पेस, जे इम्पॉर्टंट कंटेंट आहे तेच फक्त इथे यूज केलं जातं. मेनी टाइम्स वी ड्रॅग अँड फिल द डाटा. बऱ्याच वेळेस आता हे सगळे जे सब्जेक्ट होते ते 100 आउट ऑफ होते. मग इथे आपल्याला 100 पाहिजे आहे तर आपण टाईप करणार आहोत का? नाही. आपण हे जे कंटेंट आहे हे ड्रॅग करणार आहोत. ओके. ते काय करणार आहे आपण ड्रॅग करणार आहेत. ड्रॅग केल्यानंतर आपल्याला त्या सर्व सेलमध्ये हे 100 सेम कंटेंट मिळणार आहे. म्हणजे मेनी टाइम्स वी drag and fill the data. At such time the smart tag can be used after drag the data and fill the data in any manner as we required. Once the data should be entered we can format it. आपण याला फॉर्मॅट पण करू शकतो. इन वेगवेगळ्या प्रकारे आपण त्यांना फॉर्मॅट करू शकतो. डिफरंट टाइप्समध्ये त्याचं कॅल्क्युलेशन्स पण करू शकतो. मी तुम्हाला सांगितलं कॅल्क्युलेशन्स कसं केलं आपण, तर आपण इथे फॉर्म्युला वापरला. वी कॅन यूज द फॉर्म्युला द इक्वल साइन. आपण इथे इक्वल साइन मी टाकली होती. ओके. मी इक्वल साइन इथे टाकली आहे. तुम्ही इथे बघू शकता इक्वल साइन यूज केलेली आहे. बट देयर इज अ नो स्पेस. मी इथे कोणत्याही प्रकारची स्पेस एंटर केलेली
नाही. I think so all of you understand how to create, how to draw the graph based on the obtained numerical information. Thanks for watching my video. Stay tuned to my channel. Thank you.